कॅन्सर आडावपा खातीर आयुर्वेद आनी ॲलोपथीच्या वखदांचो एकठांय वापर करपाचेर भर दितले। कॅन्सर सारक्या रोगाचेर मात दिवपाक सामान्य लोकांक शक्य जावपाक यत्न करतात। भलायकी क्षेत्रांत नवी दिका मेळटली। मजगतीं दुयेंस जावचे पयलीं दुयेंसाचेर वखद करप गरजेचें। हातूंत आयुर्वेदाची जोड मेळप म्हणल्यार योग्य पर्याय, अशें मुंबय जाल्ल्या नॅशनल कॉन्फरन्स ऑन इंटिग्रेटिव्ह ऑन्कोलॉजीच्या पत्रकार परिशदेंत गोंयच्या मुख्यमंत्र्यान सांगलें। साइंस आयुर्वेदा के ऊपर रिसर्च करने का छोटे मोटे रिसर्च तो पहले भी हुए थे, लेकिन इस तरह का रिसर्च और इतने लेवल पे होना विच विल बी गिव द बहुत बड़ी गिफ्ट है। और इन लॉन्ग रन it is a cancer treatment will be the affordable and accessible to all, ये मैं कह सकता हूँ। और definitely and India for the research at present भी and World Health Organization की तरफ से जामनगर में for the traditional medicines पे different research is going on at present also, but especially this center of excellence जो कैंसर रिसर्च में करेंगे, यहाँ के सभी पूरी टीम को मैं बहुत बहुत बधाई देता हूँ। एडवांस सेंटर फॉर द ट्रीटमेंट रिसर्च एंड एजुकेशन कैंसर टाटा मेमोरियल सेंटर आणि इन कोलॅबोरेशन विथ द सार्स सेंट्रल आयुर्वेदा रिसर्च इन्स्टिट्यूट मुंबई सपोर्टेड बाय द मिनिस्ट्री ऑफ आयुष गव्हर्नमेंट ऑफ इंडिया याने आयोजित केला होता। या कार्यक्रमाला जो रिसर्च स्टडी इन इंटिग्रेशन ऑफ द आयुर्वेदा ह्याच्यावरती ऑलरेडी सुरू आहे। त्याच्यावरती 3 दिवसाची चर्चा त्यांनी घडून आणली, त्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन। आणि इट इज वन ऑफ द बेस्ट इनिशिएटिव्स आणि सेंटर ऑफ एक्सिलन्स ज्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून अप्रॉक्सिमेटली 300 crores ऑफ रुपीज टाटा मेमोरियल सेंटर ह्याच्यासाठी दिलेले। आय थिंक इन अनदर एक 4 ते 5 महिन्यामध्ये सेंटर ऑफ एक्सिलन्स खोपोली या ठिकाणी जे सुरू होईल त्यासाठी खूप खूप शुभेच्छा। कॅन्सरची ट्रीटमेंट लोकांना अफोर्डेबल पद्धतीने व्हावी आणि इट इज एन रिसर्च बेस आणि इंटिग्रेशन सुद्धा जरी असेल, म्हणजे ट्रेडिशनल मेडिसिन जरी यूज करायचं असेल तरी तो रिसर्च बेस असेल। आणि जेव्हा टाटा सारखी इन्स्टिट्यूट त्यांच्याबरोबर रिसर्च बेसमध्ये काम करते, डेफिनेटली पीपल विल बिलीव्ह फॉर दिस रिसर्च आणि ही ट्रीटमेंट लोकांना अफोर्डेबल व्हावी यासाठी आणि ॲक्सेसिबल पण असावी यासाठी टाटा मेमोरियल सेंटरचा रिसर्च आणि सेंटर ऑफ एक्सलन्स यासाठी खूप खूप शुभेच्छा। आताच्या घडीला की इंटिग्रेशन जो सुरू आहे ट्रीटमेंट, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर, हे आयुर्वेदामध्ये सदोदित म्हटलेलं आहे। डायरेक्टली एका शब्दात मी आयुर्वेदात बरा होतो हे म्हणण्यापेक्षा आयुर्वेदाच्या मेडिसिनचा रिसर्च तो या ठिकाणी सुरू आहे, खूप काही आपल्याला सांगू शकेल। की त्याचमुळे आपण आयुर्वेदामध्ये स्वास्थ्यवृत्तम जे सांगितलेलं आहे, कॅन्सर होऊ नये म्हणून कितीतरी उपाय जे सांगितलेले आहेत ते जरी केले तर कॅन्सर होणार पण नाहीये। इट इज एन प्रिव्हेन्शन, इट इज बेटर। ट्रीटमेंट झाल्यानंतर त्याची काय काळजी घ्यावी आणि मग त्याच्यानंतरच्या पुढे रिसर्च, यासाठी हा रिसर्च सुरू आहे।